मुंबई गोवा हायवेवरील कशेडी घाटाबद्दल तुम्ही सर्वांनीच आजवर बऱ्याच चित्रविचित्र घटना ऐकल्या असतील। या सर्वच घटनांच्या केंद्रस्थानी एक म्हातारा असतो, जो त्या घाटातून रात्रीचा प्रवास करणाऱ्या वाटसरूंना दिसतो। ही गोष्ट खूप वर्षापूर्वी घडली होती। अशोक नावाचा एक तरुण सुट्टीनिमित्त गावी जायला निघाला होता। त्याच्या गावच्या घरी काहीतरी कार्यक्रम होता। त्याची फॅमिली ही आधीच गावी पोहोचली होती, पण ऑफिस कामामुळे याला काही सुट्टी मिळत नव्हती, म्हणून तो त्या दिवशी ऑफिसमधूनच थेट गावी जायला निघाला। त्याची स्वतःची 4 चाकी असल्याने तसा प्रवासाचा काहीच प्रॉब्लेम नव्हता। त्याने गाडी सुसाट पळवली। आज ऑफिसमधून निघायला त्याला बराच उशीर झाला होता। दुपारपासून त्याने काही खाल्लंही नव्हतं। पोटात प्रचंड कावळे ओरडत होते। साधारण 11 वाजता त्याने त्याची गाडी एका हॉटेलजवळ थांबवली। अशोकला दारू आणि मटणाची खूप आवड। चिकन मटणाशिवाय त्याचा एकही दिवस जात नसे। तिथे हॉटेलवरही त्याने काहीतरी नॉनव्हेजच ऑर्डर केलं। सकाळी परत कुठे हॉटेल शोधत बसण्यापेक्षा त्याने चिकनचीच एक डिश ही सोबत पार्सल घेतली। गावात बऱ्याच ठिकाणी अशी समज आहे की रात्रीचा प्रवास करताना मांस मच्छीसारखे पदार्थ सोबत आणू नये, त्यामुळे आसपासच्या वाईट शक्ती आपल्या पाठून येतात। पण अशोक या अशा गोष्टी मानणारा नव्हता। तो त्याच्या गाडीने सुसाट चालला होता। घाई गडबडीत तो हॉटेलवर लॅट्रिनला जायचं राहून गेला। गाडी आता घाटावर आली होती। इथे अशोकचं पोट तुडुंब भरलं होतं। त्याला लवकरात लवकर गाडी रस्त्याकडेला थांबवणं भाग होतं। त्याने पाहिलं, रस्त्यावर दूरवर रहदारी दिसत नव्हती। त्याने गाडी रस्त्याकडेला लावली आणि तो एका झाडाआड मोकळा होऊ लागला। तो तिथून मागे फिरला आणि पाहतो तर काय, एक वयस्कर माणूस त्याच्या गाडीच्या पाठच्या खिडकीला वाकून त्याचं तोंड लावून उभा होता। त्याला अचानक असं तिथे पाहून अशोक तर फारच घाबरला। हा म्हातारा नेमका आला कुठून? अशोक याच रस्त्याने तर आला होता आणि त्याने जेव्हा गाडी थांबवली तेव्हा समोर दूरवर कोणीच दिसत नव्हतं। अहो आजोबा, काय हवं आहे तुम्हाला? अशोकने जरा नम्रतेनेच विचारलं। त्यांनी काहीही न बोलता त्या रस्त्याकडे बोट केलं, पण हे करत असताना त्यांची नजर मात्र गाडीत पाठच्या भागात होती। कुठे? गावी जायचं आहे का तुम्हाला? त्या आजोबांनी होकारार्थी मान डोलावली। आता विचारलं आहे तर मग परत नाही कसं बोलणार? चला मग बसा आत गाडीत, असं म्हणत अशोकने गाडीचं पुढचं दार उघडलं, पण ते अजूनही गाडीच्या पाठच्या सीटजवळच्या खिडकीलाच तोंड लावून होते। अशोकला त्यांचं वागणं काही कळेना। शेवटी त्याने त्यांना गाडीचं पाठचं दार उघडून दिलं। तसे ते गाडीत आत शिरले। अशोकही मग ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला। त्याची नजर सहज गाडीच्या फ्रंट मिररवर गेली। तिथून त्याला पाठी बसलेल्या आजोबांचा चेहरा अगदी स्पष्ट दिसत होता। कोणाच्या तरी मैताचं दुःख असल्यासारखा त्यांचा चेहरा पडलेला होता। डोळेही निस्तेज वाटत होते। एकूणच ते फार भयानक आणि गूढ होतं। असं वाटत होतं तो म्हातारा मध्येच पाठवून त्याच्यावर झडप घालेल, त्याचा गळा आवळेल। त्याने त्यांना गाडीत का बसवलं होतं हेच अशोकला कळेना। अशोकची नजर काही काळासाठी समोर रस्त्याकडे वळली, तसं त्याला गाडीत पाठच्या भागातून चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले। अशोकने आरशात पाहिलं आणि त्याची बोबडीच वळाली। पाठी बसलेल्या म्हाताऱ्याचं संपूर्ण रूपच पालटून गेलं होतं। त्याचा संपूर्ण चेहरा हा कुजला होता। डोळे पांढरे पडले होते आणि तो अशोकने घेतलेलं नॉनव्हेजचं पार्सल फोडून अधाशासारखा खात बसला होता। त्याच्या तोंडून खाली टपकणारी ती काळी लाळ अंगावर शहारे आणून गेली। अशोकने लगेचच त्याची गाडी रस्त्याकडेला लावली। तो गाडीतून कसाबसा बाहेर पडला। तो तिथून पळणार तोच त्या म्हाताऱ्याचा हात एखाद्या वेलीप्रमाणे लांब झाला। तो हात खिडकीतून बाहेर आला आणि त्याने पाठून अशोकचं शर्टच पकडलं। अशोक घाबरून जोरजोरात मदतीसाठी लोकांना हाका मारू लागला। खरं तर संकटाच्या अशा वेळी मदत मिळणं कठीणच असतं, पण अशोकचं नशीब समोरून एक बाईक स्वारी येत होता। अशोकला असं ओरडताना पाहून
त्याने त्याची बाईक रस्त्याकडेला थांबवली. तो धावत अशोककडे आला. वाचवा, मला वाचवा, नाहीतर तो म्हातारा मला मारून टाकेल. अशोक घामाघूम झाला होता. तो जीवाच्या आकांताने मदतीसाठी ओरडत होता. अहो, काय झालं तुम्हाला? शांत व्हा. आणि कोण म्हातारा? इथे असं कोणीच तर दिसत नाही. कोणीच नाही? अशोकने पाठी वळून पाहिलं तर पाठी तर कोणीच नव्हतं. त्याचं शर्ट दरवाजाच्या हँडलला अडकलं होतं, पण हा त्याचा कोणताच भास नव्हता. तो म्हातारा इथेच पाठच्या सीटवर बसला होता. अशोक त्या बाईक स्वाराला समजावू पाहत होता. अशोकने पाठच्या सीटवर पाहिलं तर सीट खाली त्याचं जेवणाचं पार्सल सगळं इकडे तिकडे विखुरलं होतं. तुम्ही देवाचं नाव घ्या आणि इथून सरळ तुमच्या प्रवासाला निघा. तुमचं नशीब चांगलं की तुम्ही गाडी पुढे येऊन थांबवली. त्याची हद्द इथवरच होती. हा घाट इथेच संपतो आहे. त्या बाईक स्वाराचं हे बोलणं ऐकून अशोकच्या शरीरातून एक शिरशिरीच गेली. त्याचा अर्थ त्या म्हाताऱ्याबद्दल त्या बाईक स्वारालाही माहिती होती. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.